मेलुहा से मृत्युंजय प्रकरण 10 बुरखाधाऱ्याचं पुनरागमन। मंदार पर्वताच्या खोल भागातून काळजीपूर्वक तयार करण्यात आलेल्या मार्गावरून राज मिरवणूक बाहेर पडली। त्यावेळी महाराणी वीरिणी यांनी काही क्षणांसाठी मिरवणूक थांबवण्याची विनंती केली। वीरिणी, सती, शिव आणि नंदी रांगत रांगत बाहेर गेले आणि त्यांनी मंदार पर्वताने तोपर्यंत त्यांच्यावर धरलेल्या कृपाछत्रासाठी त्याची प्रार्थना केली। भब्रव्य हा अरिष्ट नेमी सैनिक त्यांच्याकडे अत्यंत दक्षतेनं नजर ठेवून होता। तो 60 वर्षांचा होता। त्याने दाढी मिशा राखल्या होत्या। थोड्याच वेळात भब्रव्य वीरिणीकडे आला आणि अत्यंत उतावीळपणे तो महाराणीला म्हणाला, महाराणी आपल्याला आता त्वरित रथात बसलं पाहिजे। वीरिणीनं सरदाराकडे पाहिलं आणि मान हलवत ती उठून उभी राहिली। सती, शिव आणि नंदीही तिच्या पाठोपाठ गेले। तो तिचाच रथ आहे। विश्वद्युम्न आपल्या महाराजाकडे वळत म्हणाला, त्यांच्या सैन्याची तुकडी त्या राज मिरवणुकीपासून सुरक्षित अंतरावर होती। अत्यंत घनदाट आणि सूर्यप्रकाशालाही आत शिरू न देणाऱ्या पानांच्या गच्च जाळीमुळेही त्यांचा सुगावा सूर्यवंशींना लागत नव्हता। ते या नैसर्गिक जंगलाचा स्वतःच्या ढालीसारखा उपयोग करून घेत होते। होय, ती बुरखाधारी आकृती म्हणाली, त्याची नजर शिवाच्या पिळदार शरीरावरून फिरत होती। आपल्या हातातील दुर्बीण न वापरताही शिवाला पाहताच त्याच्या लक्षात आलं होतं की ब्रह्मदेवाच्या मंदिरात ज्याच्याशी त्याचं युद्ध झालं होतं तोच योद्धा होता। तो माणूस कोण आहे मला माहिती नाही महाराज, तो त्याच्यावरच नजर ठेव। गेल्या वेळचा आपला हल्ला निष्फळ ठरवणारा हाच तो माणूस आहे। गेल्या वेळचा हल्ला फसण्याचं कारण म्हणजे तो हल्ला नियोजित नव्हता असं विश्वद्युम्नला सांगायचं होतं। त्या जातीचा पत्ता न लागणाऱ्या माणसाची उपस्थिती ही त्या तुलनेत अगदीच नगण्य बाब होती। विश्वद्युम्नला आपल्या महाराजानं नुकताच घेतलेला अव्यवहार्य निर्णय अनाकलनीय वाटत होता। तो असे निर्णय कधीच घेत नसे। कदाचित आपले ध्येय अत्यंत जवळ येऊन ठेपल्यामुळे आता तो उतावळा झाला होता। त्यामुळेच त्यानं चुकीचा निर्णय घेतला असावा असंही त्याला वाटलं। पण आपले विचार आपल्यापुरतेच ठेवण्या एवढा विश्वद्युम्न नक्कीच चतुर होता। आपण हल्ला न करता गेला तासभर केवळ त्यांचा पाठलाग करत आहोत महाराज। मागे असलेल्या अरिष्ट नेमींपासून आपण सुरक्षित अंतरावर आहोत। आपण हे झटकन उरकून आपल्या खबऱ्याची माहिती अचूक असल्याविषयी महाराणींना कळवू शकू। नाही, आपण आणखी काही तास वाट पाहणार आहोत। मंदार पर्वतापासून अर्ध्या दिवसाच्या अंतरापर्यंत तरी ते पोहोचले पाहिजेत। त्यांच्या आधुनिक रथांमधून ते तातडीनं आणीबाणीचा संदेश पाठवू शकतात। मंदार पर्वतावरून त्यांची दुसरी कुमक इथं पोहोचण्याआधीच आपल्याला आपलं काम आटोपता आलं पाहिजे। होय महाराज, विश्वद्युम्न म्हणाला, आपल्या महाराजाची डावपेचातील बुद्धी अद्याप चांगलीच शाबूत असल्याचं पाहून त्याच्या चेहऱ्यावर आनंद पसरला होता। आणि आणखी एक गोष्ट लक्षात ठेव, मला ते सारं झटपट उरकायचं आहे। ती बुरखाधारी आकृती म्हणाली, आपल्याला जेवढा अधिक वेळ लागेल तेवढे आपले अधिक लोक जखमी होतील। होय महाराज। आता दिवसाचा 3रा प्रहर सुरू झाला होता। जवळजवळ निम्मा प्रवास संपला होता। आता जेवणासाठी रथ थांबवण्यात आला होता। तिथला जंगलाचा थोडा भाग तोडला गेला होता, त्यामुळे तिथे अचानक हल्ला करणं अशक्य होतं। महाराणींच्या सेविकेनं झटकन जेवण बाहेर काढलं आणि त्या मोकळ्या जागेत ते ती गरम करू लागली। राजघराण्यातील स्त्रिया आणि शिव रथाच्या पुढच्या भागात बसली होते। अर्थातच ते देवगिरीकडे तोंड करून बसलेले होते। भब्रव्य त्या कुरणाच्या उंच भागावर चढून उभा राहिला होता। तो सर्वत्र टेहळणी करत होता। राजघराण्यातील व्यक्तींशिवाय निम्मे अरिष्ट नेमीही जेवायला बसले। त्यावेळी उर्वरित अरिष्ट नेमी पहारा देत होते। शिव आणखी एकदा भात वाढायला सांगणार होता तेवढ्यात त्याला फांदी मोडून खाली पडल्याचा आवाज ऐकू आला। मध्येच थांबवून
त्यानं अधीरतेनं दुसरा आवाज ऐकण्याचा प्रयत्न केला, पण कोणताच आवाज ऐकू आला नाही. त्याच्या अंतप्रेरणेवरून त्याच्या लक्षात आलं होतं की तिथे कोणतरी होतं, आणि आपण चूक केल्याची खात्री पटल्यामुळे ते आता शांत बसले होते. शिवानं सतीकडे पाहिलं, तिनेही तो आवाज ऐकला होता का हे त्याला जाणून घ्यायचं होतं. तीही रस्त्याच्या खालच्या बाजूला वाकून पाहत होती. त्या मोडलेल्या फांदीवर एखादं पाऊल पडावं तसा चूर चूर असा आवाजही झाला. अत्यंत दक्षतेनं ऐकणाऱ्या खेरीज हा आवाज इतर कोणाच्या लक्षातही आला नसता. शिवानं झटकन आपलं ताट खाली ठेवलं आणि आपली तलवार उपसली. त्यानं आपल्या पाठीवर ढाल बांधली. भभ्रव्यानं शिवाला पाहिलं आणि त्यानंही आपली तलवार उपसली. त्यानं तातडीनं आपल्या सैनिकांना हातानंच खून केली. सर्वांनीच आपापल्या तलवारी उपसल्या. अरिष्टनेमी क्षणार्धात युद्धासाठी तयार झाले. सती आणि नंदी यांनीही आपापल्या तलवारी म्यानाबाहेर काढल्या आणि त्यांनीही आपापल्या पारंपरिक योद्ध्याच्या जागा घेतल्या. सती वळून न पाहता विरिणीला म्हणाली, आई कृपा करून इथंच बसून राहा आणि आतल्या बाजूनं कुलूप घालून घे. सर्व दासींनाही आत घे, पण त्याआधी त्यांना आपल्या रथाच्या घोड्यांना सोडून द्यायला सांग. आपण माघार घेणार नाही आणि त्याचप्रमाणे तुला त्यांना पळवता येऊ नये याचीही खबरदारी घेणार आहोत. तूही माझ्याबरोबरच ये सती, विरिणी अजिजीच्या सुरात म्हणाली. तिच्या दासी तोपर्यंत आत येऊ लागल्या होत्या. नाही, मी बाहेर युद्धात भाग घेणार आहे. त्वरा कर, कदाचित आपल्याकडे फारसा वेळ असणार नाही. विरिणी धावतच रथात गेली. तिच्या पाठोपाठ तिच्या दासी झटपट आत शिरल्या. त्यांनी आतून रथाला कुलूप लावून घेतलं. थोड्याच अंतरावर भभ्रव्य हळू आवाजात आपल्या सैनिकाला सांगत होता, मला त्यांच्या क्लृत्या चांगल्याच माहिती आहेत. मी त्या भेकडांना दक्षिण सरहद्दीवर पाहिलं होतं. ते सुरुवातीला अतिरिक्त आत्मघातकी तुकडी पाठवून देतात, त्यामुळे आपल्याला ते माघार घेतात असं वाटतं, पण तो त्यांचा कांगावा असतो आणि त्याचवेळी ते आपल्याला त्यांच्या भक्कम पकडीत पकडू पाहत असतात. मला नुकसानींची पर्वा नाही. आपण त्या हरामखोरांचा पाठलाग करूया आणि त्यांच्यापैकी प्रत्येकाला यमसदनाला पाठवूया. त्यांनी अरिष्ट नेमींच्या अंगावर धावून येण्याची चूक केली आहे, त्यांना ती निस्तरावीच लागेल. दरम्यानच्या काळात शिव सतीकडे वळून काळजीयुक्त आवाजात कुजबुजत म्हणाला, मला वाटतं यावेळी केवळ हल्ला करण्याऐवजी त्यांना आणखी काहीतरी महत्वाचं काम साध्य करायचं असावं. राजकुटुंबाशिवाय अन्य कोणतीही गोष्ट अधिक महत्वाची नाही. आपण रथात थांबावं आणि प्रतीक्षा करावी असं तुला वाटतंय का? सतीची नजर आश्चर्यानं शिवावर खिळून राहिली. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारची वेदना पसरली. क्षणार्धात त्या वेदनेच्या लाटेची जागा निश्चयानं घेतली. ती म्हणाली, मीही युद्धावर येणार आहे. हिचं काय बिनसलंय? मी जे काही सांगितलं ते पूर्णपणे तर्कनिष्ठ होतं. शत्रूचा मुख्य हेतू त्यांना साध्य करणं कठीण व्हावं आणि त्यांनी हरावं यासाठीच मी ही योजना करत होतो, शिवाच्या मनात आलं. शिवानं निमिषार्धात आपल्या मनातील विचार झटकून टाकले आणि त्यानं आपलं लक्ष रस्त्यावर केंद्रित केलं. शत्रूकडून थोडीशी तरी हालचाल होण्याची वाट उर्वरित सैन्य पाहत होत. त्यांनी संघर्षासाठी तयारी केली होती. आता फक्त शत्रूनं हालचाल करण्याचीच गरज होती. कदाचित आपला गैरसमज झाला असेल असं त्यांना वाटू लागलं होतं. तोच खालच्या रस्त्यावरून शंखध्वनी ऐकू आला. मंदार पर्वताच्या दिशेनं तो ध्वनी आला होता. शिवानं वळून पाहिलं, पण तो जागचा हल्ला नाही. ज्या कोणी तो शंखध्वनी केला होता ते त्यांच्या दिशेनं जोरात चालून येत होते. शिवानं तो कर्णकटू आवाज ऐकला होता, पण त्याला त्याचा अर्थ समजला नव्हता. पण दक्षिण सरहद्दीवर लढाई केलेल्या अरिष्टनेमींना ते नेमकं काय होतं हे समजलं होतं. तो नागध्वनी शंखाचा आवाज होता. नाग लोकांच्या हल्ल्याच्या वेळी तो वाजवला जात असे. आता भभ्रव्य लढाईसाठी उतावीळ झाला होता, पण तरीही तो आपल्या नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे सैनिकांना योग्य त्या सूचना देण्यास विसरला नाही. त्यानं आपल्या सहाय्यकाला सूचना दिली. त्याप्रमाणे तो रथाजवळ गेला आणि त्या खालचा लाल रंगाचा डबा त्यानं ओढून बाहेर फेकला. त्याला लाथेनंच उघडून
त्या सहाय्यकानं त्याच्या बाजूचं बटन दाबलं. त्या डब्यातून चिमणीसारखी दंड गोलाकार रचनाकृती बाहेर पडली. ती जवळजवळ 25 फूट उंच होती. त्या चिमणीतून बाहेर पडणाऱ्या धुरामुळे देवगिरी आणि मंदार पर्वत अशा दोन्ही ठिकाणी युद्धाचा संदेश पोहोचला होता. आजूबाजूच्या जंगलात तो धूर लुप्त न होता थेट वरच पोहोचत होता, त्यामुळे तो संदेश दोन्हीकडे खात्रीपूर्वक पोहोचणार होता. त्या सैनिकाने आगीतून फांदी बाहेर काढली आणि त्या डब्याच्या उजवीकडच्या शेवटच्या 4 कप्प्यांमध्ये ती सरकवून ठेवली. चिमणीतून लाल रंगाचा धूर बाहेर पडू लागला, त्यामुळे सर्वोच्च पातळीवरच्या धोक्याचा संदेश दोन्ही ठिकाणी पोहोचला होता. तिथपर्यंत मदत पोहोचण्यास किमान 6 तास तरी लागणार होते. भाबरव्याला इतका वेळ हे युद्ध चालू द्यायचं नव्हतं. त्याला प्रत्येक नाग व्यक्तीला आणि त्यांच्या बरोबर आलेल्या चंद्रवंशींना ठार करायचं होतं. त्यानंतर मंदार पर्वताकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूने हल्ला झाला. सुरुवातीला चंद्रवंशींची 10 जणांची तुकडी अरिष्टनेमींवर चालून आली. त्यांच्यापैकी एकाच्या हातात नाग लोकांचा शंख होता आणि तो शंख तो पोट तिडकीनं वाजवत होता. दुसऱ्यानं आपलं डोकं आणि संपूर्ण चेहरा कापडानं झाकून घेतला होता. फक्त एका फटीतून त्याचे डोळे तेवढेच चमकत होते. तो स्वतःच नाग होता. शिव आपल्या जागेवरून हल्ला नव्हता. आता युद्ध राजरथाच्या अगदी जवळ आलं होतं. ते फक्त 10 चंद्रवंशीच होते. अरिष्टनेमींना पाठबळाची आवश्यकताच नव्हती. सती आणि नंदी यांना ते जिथे होते तिथे थांबण्याची खूण शिवानं केली. सतीनं लगेच ते मान्य केलं, कारण तिलाही हा हल्ला निष्फळ ठरवायचा होता. युद्ध थोडा वेळच झालं, पण ते तुंबळ युद्ध होतं. चंद्रवंशी सैनिक अत्यंत शौर्यानं लढले होते, पण ते अत्यल्प होते. भबरव्याच्या अपेक्षेप्रमाणेच त्यांना झटपट हरवता आलं होतं. त्या सर्वांनी शरणागती पत्करली. त्यांच्या पाठोपाठ असलेल्या सगळ्यांनाच ठार मारा, भबरव्यानं हुकूम दिला. शरण आलेल्या सर्व चंद्रवंशींना ठार मारण्यासाठी अरिष्टनेमी भराभर पुढे सरसावले. तेवढ्यात शिव मोठ्यानं ओरडला, नाही इथंच थांबा, त्यांचा पाठलाग करू नका. काही अरिष्टनेमींनी त्याचा हुकूम ऐकला होता, पण तोपर्यंत अरिष्टनेमींपैकी अनेक जणांनी पाठलाग सुरूही केला होता. आता त्या मोकळ्या पठारावर सती, नंदी आणि फक्त 25 सैनिकांसह शिव थांबला होता. शिव देवगिरीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दिशेनं वळला. तिथूनच त्याला सुरुवातीला फांदी मोडल्याचा आवाज ऐकू आला होता. तो पुन्हा एकदा उर्वरित अरिष्टनेमींना पाहण्यासाठी वळला. आपल्या पाठीमागच्या बाजूला इशारा करत तो शांत आणि स्थिर आवाजात म्हणाला, इथूनच खरा हल्ला सुरू झाला होता. त्या दिशेकडे तोंड करून 4-4 गटानं उभे राहा. राजकुमारीला मध्यभागी घ्या. आपल्याला त्यांना 5 ते 10 मिनिटात हरवायचं आहे. ज्यावेळी त्या दिशेला एकही चंद्रवंशी नसल्याचं लक्षात येईल, त्यावेळी तिकडे गेलेले अरिष्टनेमीही आपल्यापर्यंत पोहोचतील. अरिष्टनेमींनी शिवाकडे पाहिलं आणि आपल्या माना डोलावल्या. ते युद्धासाठी तयार झालेले सैनिक होते, युद्ध कुशल होते, स्वच्छ विचार असलेला शांत नेता त्यांना हवा होता. शिव काय करत होता हे त्यांच्या चटकन लक्षात आलं. त्यांनी शिवानं हुकूम दिल्याप्रमाणे 4-4 गटाने सतीभोवती कडं केलं आणि ते पुढच्या आज्ञेची वाट पाहू लागले. आता खरा हल्ला सुरू झाला होता. त्या बुरखाधारी आकृतीच्या नेतृत्वाखाली 40 चंद्रवंशी सैनिक झाडामागून बाहेर पडले. सूर्यवंशींच्या राज मिरवणुकीच्या दिशेनं ते हळूहळू सरकत होते. शत्रू त्यांच्यापर्यंत पोहोचेपर्यंत अत्यल्प संख्या असलेले अरिष्टनेमी शांत राहिले. राजकुमारीला आमच्या ताब्यात द्या, आम्ही निघून जाऊ, त्या बुरखाधारी आकृतीनं सांगितलं. आम्हाला अकारणच रक्तपात करायचा नाही. ब्रह्माच्या देवालयातील तोच विदूषक का? त्याचा पोशाख फारच विचित्र आहे, मात्र तो युद्ध उत्तम करतो. शिव म्हणाला, रक्तपात तर आम्हालाही अजिबात नको आहे. आम्हाला शांतपणे जाऊ द्या, आम्ही तुम्हाला मारणार नाही हे आमचं वचन आहे. हे रानटी तरुणा, तू आपल्या मृत्यूलाच समोर पाहतो आहेस, तो बुरखाधारी शिवाला म्हणाला. त्याच्या आवाजापेक्षा त्याच्या हालचालीतूनच त्याचा संताप व्यक्त होत होता. त्याचा आवाज मात्र कमालीचा शांत होता.
तपकिरी फेटा बांधलेला तो अधिकारी त्या बुरखाधाऱ्याकडे उतावीळपणे पाहत असल्याचं शिवाच्या लक्षात आलं. त्याला झटपट हल्ला करून हे सारं लवकरात लवकर संपवायचं होतं. त्याच्या बाबतीतील किताबांवरून सैन्यातील दर्जावरून काही कलह होता का? मला आता तुझा जो चेहरा दिसतो आहे तो एखाद्या जत्रेतील मूर्ख मुखवटा आहे. तो लवकरच तुझ्या कीव वाटण्याजोग्या नरड्यावरून खाली खेचला जाऊन धुळीला मिळणार आहे. युद्धाच्या योजना धुळीला मिळवायच्या नसतात हे तुझ्या त्या निर्बुद्ध सेनाधिकाऱ्यालाही सांग. शिवानं त्याला प्रत्युत्तर दिलं. अरेच्छा, हा माणूस तर चांगला दिसतो आहे. त्या बुरखाधारी आकृतीनं मनातल्या मनात अंदाज बांधला. हे रानटी माणसा, हा अखेरचा इशारा आहे. त्या बुरखाधारी आकृतीनं पुनरुच्चार केला. आता या क्षणीच तिला आमच्या ताब्यात दे. अचानक सतीच्या लक्षात काहीतरी आलं, त्यामुळे सती रथाकडे धावली. ती म्हणाली, माते, पुढच्या लोखंडी चौकटीजवळ आणीबाणीच्या वेळी वाजवण्याचा तो नवीन शंख ठेवलेला आहे, तो जोरानं वाजव. क्षणार्धात रथातून तातडीच्या मदतीसाठीचा शंखध्वनी वातावरणात घुमला. भभ्रव्य आणि त्याच्या सैनिकांपर्यंत तो आवाज नक्कीच पोहोचला होता. ती बुरखाधारी आकृती मनातल्या मनात सरफडली, कारण त्याच्या हातातोंडाशी आलेला विजय निसटण्याची शक्यता निर्माण झाली होती. त्याच्याकडे आता त्याची मोहीम फत्ते करण्यासाठी अत्यल्प वेळ होता. आता लवकरच इतर सूर्यवंशी परतणार होते. तो ओरडला, आक्रमण. अरिष्टनेमींनी आपापल्या जागा घेतलेल्या होत्या. तयार रहा, शिव ओरडला. त्यांची वाट पहा, तुम्हाला फक्त वेळ काढूपणा करायचा आहे. राजकुमारीला सुरक्षित ठेवा, आपले मित्र लवकरच परत येतील. चंद्रवंशी जवळ आल्यावर सतीनं झटक्यात सैनिकांचं ते कड तोडलं आणि तिनं त्या बुरखाधारी आकृतीवर हल्ला चढवला. सतीनं आश्चर्यकारकरित्या चढवलेल्या हल्ल्यामुळे चंद्रवंशींच्या हल्ल्याचा जोर कमी झाला. आता अरिष्टनेमींकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. हिंस्र वाघासारखे ते चंद्रवंशींवर तुटून पडले. सतीच्या उजव्या बाजूनं तिला संरक्षण देण्यासाठी शिव झटकन हल्ला. विश्वद्युम्न धोकादायकपणे तिच्या जवळ पोहोचला होता. आपल्या मार्गातून शिवाला दूर करण्यासाठी विश्वद्युम्ननं हवेत उंच गिरकी घेतली, पण शिव झटकन डावीकडे सरकल्यामुळे विश्वद्युम्नचा तोल गेला. शिवानं सहजपणे त्याचा वार चुकवून त्याला सतीच्या डावीकडे ढकलून दिलं. विश्वद्युम्न आपल्या ढालीसह परतला होता. दरम्यानच्या काळात नंदी झटकन सतीच्या डावीकडे पोहोचला होता, त्यामुळे त्या बाजूनं तिच्यावर वार करू पाहणाऱ्या चंद्रवंशींना तो तोंड देत होता. दरम्यानच्या काळात सती त्या बुरखाधारी आकृतीवर हिंस्रपणे तुटून पडली होती. ती त्याच्यावर जबरदस्त वार करत होती. ती बुरखाधारी व्यक्ती बचावाच्या पवित्र्यात असल्याप्रमाणे दिसत होती. त्याला सती जिवंत हवी होती आणि तिला कुठेही जखम होऊ नये हे तो पाहत होता. शिवानं विश्वद्युम्नच्या खांद्यावर रानटीपणे वार केला होता. त्याला मागे ढकलून दिल्यावर तो स्पष्ट दिसू लागला होता. रागानंच विश्वद्युम्ननं शिवाचा दुसरा हल्ला झेलण्यासाठी आपली ढाल पुढे केली. तलवार धरलेला आपला दुसरा हात त्याच वेळी त्यानं चपळाईनं वर उचलला आणि शिवाच्या शरीरावर वार केला. शिवानं आपली ढाल पुढे केली, पण त्याआधीच वार झाला होता. विश्वद्युम्नचा वार शिवाच्या छातीला चाटून गेला होता. दोन पावलं मागे सरकत शिवानं त्याच्या उजव्या बाजूला उडी मारली. शिवानं आपली तलवार हिंसरपणे खाली घेतली. त्यावेळी विश्वद्युम्ननं झटकन त्याचा वार चुकवण्यासाठी आपली ढाल समोर धरली. शिवाच्या या हालचालीमुळे विश्वद्युम्न क्षणभर डगमगला. शिव एक उत्तम तलवारबाज असल्याचं त्याच्या लक्षात आलं होतं. त्यानंतर त्या दोघात भीषण युद्ध झालं. नंदीनं आधीच एका चंद्रवंशीला ठार मारलं होतं. कमरेखाली वार न करण्याचा युद्धाचा नियम मोडून त्यानं नंदीच्या मांडीवर वार केला होता. नंदीच्या अंगातून जोरदार रक्तस्त्राव होत होता, पण तिकडे दुर्लक्ष करून तो शत्रूशी निकरानं लढत होता. त्याच्यावर डाव्या बाजूनं हल्ला करणाऱ्या आणखी एका चंद्रवंशीलाही त्यानं तात्काळ यमसदनाला धाडलं होतं. त्या चंद्रवंशीनं नंदीच्या जखमी पायावरच आपल्या ढालीचा जोरदार तडाखा दिला होता, त्यामुळे तो अडखळून पडला होता. तो चंद्रवंशी आता नंदीला सहज ठार करण्यासाठी उभा राहिला. त्यानं आपल्या दोन्ही हातात तलवार धरून हात वर केले.
आता तो ती तलवार नंदीच्या शरीरात खुपसणार होता, तोच तो मागच्या मागेच कोसळून पडल्याचं नंदीनं पाहिलं. त्याचं लक्ष शिवाकडे गेलं. त्या चंद्रवंशीच्या पाठीत घुसलेला खंजीर शिवानच त्याच्या डाव्या हातानं फेकला होता हे त्याच्या लक्षात आलं. उजव्या हातानं शिवानं विश्वदुम्नचा हल्ला चुकवला होता. नंदी डगमगत्या पायांवर उभा राहिला तेव्हा शिव त्याच्या पाठीमागेच पोहोचला होता. त्यानं पुन्हा नंदी समोर डाव्या हातानं आपली ढाल धरली होती. त्या बुरखाधारी व्यक्तीच्या लक्षात आलं होतं की त्यांना आता उशीर होत होता. इतर अरिष्ट नेहमी लवकरच परतले असते. त्यानं सतीच्या पाठीमागच्या बाजूला जाण्याचा प्रयत्न केला. मागच्या बाजूनं जाऊन तिच्या डोक्यावर प्रहार करून तिला बेशुद्ध करून तिला घेऊन जाण्याचा त्याचा विचार होता. पण सती त्याच्याही पेक्षा चलाक होती. ती झटकन डावीकडे सरकली आणि तशीच वळून पुन्हा एकदा ती आपल्या शत्रूवर तुटून पडली. तिनं आपल्या अंगवस्त्रातून खंजीर काढून डाव्या हातात घेतला आणि त्या बुरखाधारी आकृतीच्या ढेरपोटावर सपासप वार केले. तिने त्याच्या पोटावर जोरात वार केला. त्याच्या बुरख्यातून खंजीर आत घुसला पण त्याच्या अंगावरच्या चिलखतामुळे तिच्या वाराचा त्याच्यावर काहीच परिणाम झाला नाही. आणि तेवढ्यात जोरात आरोळ्या ठोकत भबरव्य आणि त्याचे इतर अरिष्ट नेहमी मदतीसाठी आपल्या सहकाऱ्यांना येऊन मिळाले. एवढ्या मोठ्या संख्येनं आलेले अरिष्ट नेहमी पाहून त्या बुरखाधारी आकृतीकडे इतर कोणताही पर्याय उरला नव्हता. त्यानं त्याच्या सैनिकांना हार मानून पळून जाण्याची आज्ञा दिली. पुन्हा एकदा त्या चंद्रवंशींचा पाठलाग करणाऱ्या भबरव्याला शिवानं थांबवलं. त्यांना जाऊ दे भबरव्य, शिव म्हणाला. आपल्याला त्यांना मारण्याच्या आणखीही संधी मिळतील. सध्या आपल्या समोरचं प्राथमिक उद्दिष्ट राजकुटुंबाचं रक्षण करणं हेच आहे. हा परदेशी तरुण ज्या शौर्यानं आणि बुद्धीनं लढला होता त्यामुळे भबरव्य त्याच्याकडे कौतुकानं पाहत राहिला. त्याला त्याच्या निळ्या गळ्याविषयी काहीच माहिती नव्हती. त्याच्या शौर्यानंच तो दिपून गेला होता. तो विनम्रपणे मान हलवत म्हणाला, परदेशी तरुणा, तुझ्या बोलण्यात खरंच तथ्य आहे. भबरव्यानं अरिष्ट नेहमी सैनिकांना कडक करून उभं केलं. त्याच्यातून त्यानं जखमी सैनिकांना आत घेतलं. मृतदेहांना स्पर्श केला गेला नाही. किमान 3 अरिष्ट नेहमी आणि 9 चंद्रवंशी यांचे मृतदेह त्या पठारावर पडले होते. त्यांच्यापैकी अखेरच्या चंद्रवंशीने आपल्याला झालेल्या भरमसाट जखमा पाहून त्या यातनातून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी स्वतःच स्वतःला ठार केलं होतं. शत्रूच्या हातात सापडून आपल्या गुप्त बातम्या त्याला द्यायला लागण्यापेक्षा हौतात्म्य पत्करणं सैनिकांना नेहमीच अधिक चांगलं वाटत होतं. त्यानंतर त्यानं बाहेरच्या कड्यातील अरिष्ट नेहमींना आपापल्या ढाली पुढे करून उभं राहण्यास सांगितलं. बचावासाठी कुमक येईपर्यंत पुन्हा कोणी हल्ला केलाच तर येणाऱ्या बाणांमुळे जखमा होऊ नयेत म्हणून त्यानं त्यांना ही सावधगिरीची सूचना दिली होती. अरे देवा, चिंतातूर झालेला दक्ष चित्कारला. त्यानं सतीला घट्ट मिठीत घेतलं होतं. दुसऱ्या प्रहरातील चौथ्या तासाला बचावाची कुमक येऊन पोहोचली होती. तिच्यात 500 सैनिक होते. दक्ष, बृहस्पती आणि कणखला हेही त्यांच्या बरोबर आले होते. पार्वतेश्वरानं धोक्याचा इशारा देऊनही ते तिघेही तिथं आले होते. आपल्या मिठीतून सतीला बाजूला करत दक्ष पुटपुटला. तुला जखम झाली नाही ना बाळा? झालीय का कुठे जखम? त्याच्या डोळ्यातून एक अश्रू उघडलाच. मी ठीक आहे पिताजी, सती नम्रपणे म्हणाली. थोडेसे वार झाले आहेत पण त्यात काळजी करण्यासारखं काहीच नाही. ती खूपच शूरपणे लढली, विरीनी म्हणाली. तिची छाती अभिमानानं फुलून आली होती. हा एक आईचा दृष्टिकोन आहे असं मला वाटतं, सती म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर गांभीर्य होतं. शिवाकडे वळून ती म्हणाली, आजचा दिवस शिवाचा आहे पिताजी. त्यानंच चंद्रवंशींची खरी योजना ओळखली होती. त्या कठीण प्रसंगी त्यानंच प्रत्येकाला योग्य प्रकारे आज्ञा दिल्या. फक्त त्याच्यामुळेच आम्ही चंद्रवंशींचा हल्ला परतवून लावू शकलो. मला वाटतं ती खूपच मोठ्या मनाची आहे, शिव म्हणाला. अखेर तिच्यावर प्रभाव पडला होता तर. प्रभू, ती अजिबात हे मोठ्या मनानं म्हणत नाही. तुमची जादू पसरायला आधीच सुरुवात झाली आहे. आपण एक दहशतवादी हल्ला परतवून लावला आहे. आमच्यासाठी ही गोष्ट केवढी महत्वाची आहे हे तुम्हाला माहिती नाही, दक्ष कृतज्ञतेने म्हणाला.
पण हा दहशतवादी हल्ला नव्हता महाराज. शिव म्हणाला, हा राजकुमारीचं अपहरण करण्याचा प्रयत्न होता. अपहरण? त्या बुरखाधारी व्यक्तीला नक्कीच तिला जिवंत आणि सुखरूप न्यायचं होत. बुरखाधारी व्यक्ती म्हणजे काय? तो एक नाग व्यक्ती होता महाराज, शिव म्हणाला. दक्षाच्या या चमत्कारिक प्रतिक्रियेमुळे आश्चर्यचकित झालेला शिव पुढे म्हणाला, मी त्या माणसाला युद्ध करताना पाहिलं. तो अत्यंत निष्णात योद्धा आहे. त्याच्या हालचाली थोड्याफार मंद आहेत, पण त्याचवेळी कौशल्यपूर्णही आहेत. पण सतीबरोबर युद्ध करत असताना तो तिला इजा होऊ नये याची काळजीही घेत होता. दक्षाच्या चेहऱ्यावरचा रंग पूर्णपणे उडाला होता. वीरिणी आपल्या पतीकडे भीती आणि संताप या मिश्र भावनांनी पाहत होती. त्या दोघांच्याही चेहऱ्यावरच्या भावनांमुळे शिवाला अस्वस्थ वाटू लागलं. जणू काही तो त्यांच्या खासगी कौटुंबिक प्रसंगात सहभागी झाला होता. पिताजी, सतीनं काळजीनं विचारलं, तुम्ही ठीक आहात ना? दक्षानं कोणताच प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे शिव सतीकडे वळला आणि म्हणाला, कदाचित आपल्या कुटुंबियांशी तू एकांतात बोलणंच अधिक रास्त ठरेल. तुझी हरकत नसेल तर मी नंदी आणि इतर सैनिक ठीक आहेत ना ते पाहून येतो. पार्वतेश्वर आपल्या सैनिकांमधून फिरत होता. त्यांच्या जखमा स्वतः जातीनं पाहत होता. त्यांना योग्य वैद्यकीय मदत मिळाली आहे की नाही तेही तपासत होता. त्याच्या मागेच दोन पावलांवर भबरव्यही त्याच्या पाठोपाठ चालत होता. नंदीचं रक्षण करताना शिवानं ज्या चंद्रवंशीला ठार केलं होतं त्याच्याजवळ पार्वतेश्वर आला. या माणसाच्या पाठीवर वार झाला आहे. होय महाराज, भबरव्य मान झुकवत म्हणाला. हे कोणी केलं? युद्धाचे पवित्र नियम कोणी मोडले? महाराज, हे बहुधा त्या परदेशी व्यक्तीने केलं असावं असं मला वाटतंय. तो सरदार नंदींचं रक्षण करण्याचा प्रयत्न करत होता असं मला समजलंय. या चंद्रवंशीनं नंदीवर हल्ला केला होता. तो चंद्रवंशी स्वतःच युद्धाचे नियम पाळत नव्हता. त्यानं नंदीच्या कमरेखाली वार केले होते. पार्वतेश्वराने भबरव्याकडे संतापाने पाहिलं. भबरव्य भीतीनं थरथरू लागला. नियम हे नियमच असतात, तो गुरगुरला. तुमच्या शत्रूनं जरी ते पाळले नसतील तरी ते आपण पाळायचेच असतात, तो म्हणाला. जा आणि मृतदेहांवर योग्य प्रकारे अंत्यसंस्कार होत आहेत ना ते पहा. त्या त्या चंद्रवंशीयांच्या मृतदेहांचाही समावेश आहेच, पार्वतेश्वर म्हणाला. पण महाराज, ते तर दहशतवादी आहेत. चकित झालेल्या भबरव्यानं शंका व्यक्त केली. ते दहशतवादी असतीलही, पार्वतेश्वर जोरात खेकसला. पण आपण तर सूर्यवंशी आहोत ना? आपण प्रभू रामाचे वंशज आहोत. काही अटी आणि नियम आपण आपल्या शत्रूंच्या बाबतीतही पाळतोच. चंद्रवंशींवरही योग्य प्रकारे अंत्यसंस्कार झालेच पाहिजेत. समजतंय ना? होय महाराज. तू त्या परदेशी व्यक्तीला प्रभू असं का म्हणतोस? नंदीच्या शेजारीच पडलेल्या जखमी अरिष्ट नेमीनं विचारलं. नंदी आणि इतर जखमी सैनिकांसमवेत अर्धा तास घालवल्यानंतर शिव तिथून निघून गेला. त्या क्षणी त्या जखमी सैनिकांना जर कोणी पाहिलं असतं तर जेमतेम काही तासांपूर्वीच शूरपणे लढणारे तेच हे सैनिक होते यावर कोणाचाच विश्वास बसला नसता. ते एकमेकांशी आनंदाने बोलत होते, गमती जमती करत होते. युद्धाच्या सुरुवातीला आपण कसे जेवत होतो वगैरे गप्पा मारत होते. क्षत्रियांच्या पद्धतीप्रमाणे मृत्यू समोर असतानाही हसत राहणं हे माणसाचं लक्षण असतं. कारण ते माझे प्रभू आहेत, नंदीनं सरळपणे उत्तर दिलं. पण तो तर परदेशी आहे, जातीची खूण नसलेला तो परदेशी आहे, तो अरिष्ट नेमी म्हणाला. तो शूर योद्धा आहे याविषयी काहीच शंका नाही. पण मेलुहामध्ये असे कितीतरी शूर योद्धे आहेत, तोच एवढा खास का आहे? आणि त्यानं एवढा प्रदीर्घ काळ राजकुटुंबाबरोबर का घालवला? मी या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही माझ्या मित्रा. योग्य वेळी तुला या प्रश्नाचं उत्तर मिळेलच, नंदी म्हणाला. बुचकळ्यात पडून अरिष्ट नेमीनं त्याच्याकडे पाहिलं. त्यानंतर आपली मान हलवून त्यानं स्मितहास्य केलं. तो सैनिक होता, तो त्या क्षणाचा विचार करत होता, तेवढीच काळजी त्याला होती.
मोठे प्रश्न त्याच्या मनात फार काळ टिकत नव्हते. काहीही झालं तरी तू शूर माणूस आहेस हे मला यावेळी सांगितलंच पाहिजे माझ्या मित्रा. तुला एवढी गंभीर जखम होऊनही तू किती शौर्यानं लढत होतास हे मी पाहिलं आहे. तुला शरणागती हा शब्दच माहिती नाही. तू माझा भ्राता असतास तर मला खूपच अभिमान वाटला असता. अरिष्ट नेमीकडून मिळालेली नंदीच्या शौर्याची ती मोठीच पावती होती. मेलुहाच्या लष्करात भ्राता यंत्रणा राबवली जात होती. सरदार पदाच्या दर्जापर्यंतच्या प्रत्येक सैनिकाला त्याच्याच दर्जातील एक सैनिक जोडीदार म्हणून मिळत असे. दोन भ्राता हे भावाभावांसारखे वागत असत. ते दोन सैनिक नेहमीच एकत्रितपणे लढत असत आणि एकमेकांची काळजी घेत असत. एकमेकांसाठी ते संपूर्ण जगाशीही लढू शकत असत. ते दोघे कधीही एकाच स्त्रीवर प्रेम करत नसत. सत्य कितीही कटू असलं तरी ते एकमेकांना सांगितल्याशिवाय ते राहत नसत. अरिष्ट नेमी हे साम्राज्याचे श्रेष्ठ आणि उत्तम सैनिक होते. कोणत्याही अरिष्ट नेमीला त्याच्यासारखाच सैनिक भ्राता म्हणून दिला जात असे. नंदीला माहिती होत की प्रत्यक्षात तो कधीही एखाद्या अरिष्ट नेमीचा भ्राता बनू शकला नसता. त्याला त्याच्या प्रभू बरोबर सातत्यानं राहायचं होतं. मात्र तरीही अरिष्ट नेमीनं त्याला देऊ केलेल्या भ्रात्याचा बहुमान त्याच्या अंतःकरणाला भिडला. त्याच्या डोळ्यातून त्यामुळे अश्रू उघडले. माझ्यामुळे डोळे पाणाव देऊ नकोस, दाटलेल्या कंठानं अरिष्ट नेमी त्याला म्हणाला. त्यावेळी गमतीशीरपणे त्यानं आपलं नाक मुरडलं. नंदी जोरात हसला. त्याचवेळी त्या अरिष्ट नेमीनं त्याच्या हातावर चापट मारली. माझ्या मित्रा, तुझं नाव काय आहे? नंदीनं विचारलं. कौस्तव, तो अरिष्ट नेमी म्हणाला. कधी ना कधी चंद्रवंशींच्या मुख्य लष्करासमवेत आपण दोघे मिळून एकत्रितपणे लढू आणि प्रभू रामाच्या कृपेनं या सगळ्या हरामखोरांना आपण ठार मारू. अग्निदेवाच्या कृपेनं खरंच तसं होईल. तुम्ही नाग लोकांचं मन किती जाणून घेऊ शकता यालाच खरं महत्व आहे, बृहस्पती म्हणाले. आपल्या शरीरावरील गंभीर जखमा स्वच्छ करून घेऊन शिव मलमपट्टी करून घेत होता. त्यावेळी बृहस्पती त्याला न्याहाळत होते. इतर सर्व सैनिकांच्या जखमांवर मलमपट्ट्या झाल्यावरच आपल्यावर उपचार करावेत असा आग्रह शिवानं धरला होता. ठीक आहे, पण नाग लोक कसा विचार करू शकतील त्याचा अंदाज मी अचूक बांधू शकलो एवढं मात्र खरं. ते मला कसं काय शक्य झालं त्याचं स्पष्टीकरण मी देऊ शकत नाही, शिव विचार करत म्हणाला. ते कसं घडू शकलं त्याचं स्पष्टीकरण मी देतो, बृहस्पती म्हणाले. खरंच कसं घडलं ते? कारण तू तो सर्व शक्तिमान मी आहेस ना, तुझं नावही घेता येणार नाही. बृहस्पती आपले डोळे मोठे करत आणि एखाद्या जादूगारासारखे आपले हात उंचावत म्हणाले आणि ते दोघेही हास्यरसात बुडून गेले. जोरात हसत असल्यामुळे शिव थोडासा मागे झुकला. लष्करी वैद्यानं त्यावेळी त्याच्याकडे कठोरपणे रोखून पाहिलं. शिवानं लगेच आपलं हसू आवरलं आणि तो जखमेवरची मलमपट्टी पाहत शांत बसला. त्या जखमेवर आयुर्वेदिक लेप लावला गेला होता. लिंबाच्या औषधी पानानं त्याची जखम झाकण्यात आली होती. त्यानंतर सुती कापडानं ती जखम बांधून टाकण्यात आली होती. हे परदेशी व्यक्ती, तुला दर दिवसाआड मलमपट्टी करून घ्यावी लागणार आहे, वैद्यांनी त्याला सांगितलं. देवगिरीतील राजवैद्य तुझ्यासाठी हे करू शकतील. जखमा झालेल्या भागाला आठवडाभर पाणी लागू देऊ नको. या काळात सोमरसही पिऊ नकोस, कारण तू संपूर्ण स्नान करू शकणार नाहीस. नाही, त्याला सोमरसाची गरजच नाही, वैद्य निघून गेल्यावर बृहस्पती पुन्हा एकदा विनोद करत म्हणाले. मात्र त्यांनी आपली मान काहीशा रागानं हलवली. पण पुन्हा एकदा शिव आणि बृहस्पती जोर जोरात हसू लागले. त्यानंतर शांत होत बृहस्पती म्हणाले, पण खरंच मी अत्यंत गंभीरपणे विचारतो आहे की त्यांनी तुझ्यावर का हल्ला केला? तू तर कोणालाच त्रास दिला नाहीस. तो माझ्यावरचा हल्ला होता असं मला वाटत नाही. तो हल्ला सतीसाठी करण्यात आला होता, शिव म्हणाला. सती? सतीसाठी का?
ही गोष्ट तर आणखीच गंभीर आहे. अगदीच नेमकेपणानं सांगायचं झालं तर तो सतीसाठीही नव्हता. मला वाटतं राजकुटुंब हेच हल्लेखोरांचं लक्ष्य होतं. कदाचित प्रथम प्राधान्य सम्राटांना असावं, पण ते नसल्यामुळे राजकुटुंबाचं अपहरण करणं हाच त्यांचा हेतू होता. त्या व्यक्तींना ओलीस ठेवण्याचा त्यांचा विचार असावा. बृहस्पतींनी काहीच प्रतिसाद दिला नाही. ते काळजीत पडल्यासारखे दिसत होते. आपले हात नमस्कारासारखे घट्ट जुळवून त्यांनी आपल्या चेहऱ्यावर आणले आणि हनुवटीवर ते जुळलेले हात टेकवून ते दूरवर पाहत राहिले. ते गहन विचारात गढून गेले होते. शिवानं आपल्या खिशातून चिलीम बाहेर काढली. त्यानं ती गांजानं काळजीपूर्वक भरली. बृहस्पती आपल्या मित्राकडे वळले. तो जे काही करत होता ते त्यांना आवडलं नव्हतं हे त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं. मी याआधी तुला याबद्दल काहीही म्हटलं नव्हतं शिवा, आणि कदाचित मी आताही तुला याविषयी बोलणं कितपत योग्य आहे याविषयी माझ्या मनात शंका आहे. कारण तू एक मुक्त व्यक्ती आहेस, पण मी तुला माझा मित्र मानतो, त्यामुळेच तुला सत्य सांगणं हे माझं कर्तव्य आहे. कराचपामधील काही इजिप्शियन व्यापाऱ्यांना गांजाचं व्यसन असल्याचं मी पाहिलं आहे. ते तुझ्यासाठी चांगलं नाही, बृहस्पती म्हणाले. तू चुकतोयस माझ्या मित्रा, शिव त्यांचीच नक्कल करत म्हणाला. कदाचित हे जगातील सर्वाधिक उत्तम व्यसन असेल. शिवा, बहुधा तुला माहिती नसेल, पण याचे अनेक दुष्परिणाम आहेत, आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे यामुळे तुझ्या स्मरणशक्तीवर परिणाम होईल. त्यामुळे आधीच्या गोष्टीतून काही ना काही निष्कर्ष काढण्याची किंवा माहिती मिळवण्याची तुझी क्षमता कमी होईल, बृहस्पती त्याला सावधगिरीचा इशारा देत म्हणाले. शिवाचा चेहरा अचानक एकदम गंभीर झाला. त्याच्या चेहऱ्यावर खिन्न हसू पसरलं. त्यानं बृहस्पतींकडे पाहिलं. माझ्या मित्रा, त्यासाठीच तर हे चांगलं आहे. ही ओढणाऱ्या कुठल्याही मूर्खाला कोणतीही गोष्ट कशी विसरून जावी याची काळजी करण्याची गरजच उरत नाही. शिवाने चिलीम पेटवली आणि तिचा दीर्घ झुरका घेतला. त्यानंतर तो चिलीम ओढत राहिला. त्यांना एखादी गोष्ट कशी विसरली जाणार नाही याचीच काळजी करावी लागेल. बृहस्पतींनी शिवाकडे रोखून पाहिलं. या वनस्पतीच्या आहारी जाण्या इतका असा कोणता भीषण भूतकाळ आपल्या मित्रानं भोगला आहे याविषयी ते अंदाज बांधू लागले.